वैभववाडीत भर दिवसा एका महिलेनं वृद्धाच्या बॅगेतील 20,000 रुपये चोरलेत। हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय। मात्र या प्रकारामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे। वैभववाडी तालुक्याचा आठवडी बाजार होता। या निमित्तानं खरेदीसाठी गावांमधून लोक बाजारात आले होते। आचिरणे गावातील एक वृद्ध देखील खरेदीसाठी बाजारात आले होते। शहरातील एका बेकरीत खरेदी करत असताना एक तरुण आणि महिला आली। त्या वृद्धाच्या बाजूला खेटून उभे राहून त्याच्या बॅगेत असलेले 20,000 रुपये चोरले। हा सारा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय। तसेच आणखीन एका महिलेची पिशवी देखील चोरी गेली आहे। या दोन्ही घटनांमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे। व्हिडिओत दिसणाऱ्या त्या दोन व्यक्ती कुठे आढळल्यास वैभववाडी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही पोलिसांनी केलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।